हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अजून एका नवीन इन्फ्लुएन्सरवर भेटवणार आहे. त्याला जे असंच लोकांना इन्फ्लुएन्स करतात आणि त्याची स्टाईल थोडी वेगळीच आहे. तर बघा तुम्ही, ते स्वतःच त्यांचं इंट्रोडक्शन करते. इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? क्या तकलीफ है इनको? म्यूजिक तर हेच आहेत आजचे आपले प्रमुख पाहुणे. तर ह्यांचंच कॉन्टेंट विषयी आज आपण चर्चा करणार आहे की ह्यांचा काय कॉन्टेंट आहे जे त्यांना इंस्टाग्रामवर इतका फेमस बनवतो की सगळी तरुण येडी झाली. त्यांच्या एका फोटोसाठी लांब लांबवरून तरुण येतात, ते त्यांच्यापाशी थांबतात आणि त्यांच्याकडून हा कॉन्टेंट शेअर करतात आहेत, आपल्यासाठी घेतात आहेत. तर आज ह्याच्यावरच खूप चर्चा होणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ, एन्जॉय करा आणि जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पण वयाना गेला इतका व्हिडिओ बघून तुम्हाला कळलं असेल की अण्णाचा कॉन्टॅक्ट काय आहे. अण्णा फक्त एक वाक्य बोलतो, काहीतरी आलतो फालतो आणि त्याच्याकडे फक्त म्हणतो बहीणचं. एवढं म्हणलं की संपला विषय. अण्णाचं पब्लिक उड्या मारायला लागते. तर हेच अण्णाचं कॉन्टेंट आहे. तर असं अजून आहे, अजून बघा. शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालों, भगवान से डरो, कुछ अच्छा करो लाइफ में. ला म्हणायचं पक्का छपरी. आता एवढी एवढीशी लहान लेकर आहेत ती विचारतात अण्णा हे कोण आहे, तर अण्णा म्हणतो हे बहीण. कौन है ये लोग, कहां से आते हैं? तर त्यांना त्या लेकराला माहिती का बहीणची अर्थ काय. अण्णाच्या जर हिंमत असेल तर त्यांनी सांगावं त्यांना. एवढी एवढीशी पोर आहेत, त्यांच्या बुद्धीवर काय परिणाम होईल काय नाही हे काय त्यांच्या डोक्यात येणार नाही. त्याच्यामुळे इंस्टाग्रामवाल्यांना युट्यूबवर जे असते ते छपरी छपरी म्हणत असतात. ये बड़ी अच्छी बात कही आप. कारण ते पुढला मागचा कुठला विचार करत नाही. डायरेक्ट एखाद्याचा डायलॉग फेमस झाला तर तेच गिरवत बसणार आणि शेवटपर्यंत त्याच्यावरच त्यांची जिंदगी चालणार. आता ह्या अण्णाला कळायला पाहिजे ह्याचं काय. आता खालनं वरनं म्हातारा झाला अण्णा, पण अण्णाला काय अजून बुद्धी आलेली नाही. अण्णा जसा बालिशवाणी बोलतो तसाच बालिश बी आहे. आता भाईंचोद माझं नकल्या कुणा कुणा काढलं रे भाईंचोद. रुको जरा, सबर करो. तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया. असंच होत असतं जेव्हा एखाद्या रस्त्यावरून उचलून एखाद्याला जर स्टार केलं ना, ते असंच होत असतं. पहिलं तर कळलं डायलॉग काय, पण शेवट ही काय होतं. नाकात बोट. अण्णाला नसतं रोस्ट केलं, पण ती बारक्या पोरांच्या पुढे शिवाय दिल्या ती काय मला पटलं नाही. म्हणून मी ती व्हिडिओ बघितल्यानंतरच ठरवलं होतं की अण्णाला आपण रोस्ट करणार. नावाप्रमाणेच अण्णाचंही काम तसंच आहे. जरी आपण दिवसभर जरी अण्णाचं व्हिडिओ बघितलं शेवटपासनं पहिल्या व्हिडिओपर्यंत, तरी तुम्हाला फक्त बहीणचोत आणि मादरचोत एवढंच बघायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ लांबून काहीही उपयोग नाही. तर आपण व्हिडिओ इथंच थांबवणार आहे. जे नवीन आहेत चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे जुने आहेत त्यांनी लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. लेट झाले असल्यासाठी काहीतरी चांगली तुमची क्रिएटिव्हिटी वापरून कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.